हॅलो एव्हरीवन, व्हेरी गुड मॉर्निंग. आता इथे वाजले होते सकाळचे 10 आणि आता सध्या टेम्परेचर होतं इथे -2 आणि हलका हलका स्नो ऑलरेडी पडला होता. त्यानंतर आम्ही थोडं बिझी झालो म्हणून मी जास्त शूट नाही केलं आणि आता इथे वाजले होते संध्याकाळचे 8:30 आणि आम्हाला माहिती नव्हतं बाहेर स्नो पडतो. सो मी जस्ट डोअर ओपन केलं आणि हे रँडम शूट केलं होतं मी. आणि मी इतकी शॉक झाली कारण की इकडे खूप टाईम नंतर स्नो पडला होता. जेव्हा मी इथे आली होती तेव्हा बोललं होतं की अरे इथे स्नो पडत नाही, बट खूप इयर्स नंतर इकडे स्नो पडला होता आणि हे दृश्य खरंच खूप बघण्यासारखं होतं. म्हणजे सगळं काही स्नोमध्ये कव्हर्ड झालं होतं आणि खूप हेवी स्नोफॉल चालू होता इथे. मी इतकी खुश झाली होती की मी ते एक्सप्रेस नाही करू शकत कारण की मी फर्स्ट टाईम इतका हेवी स्नोफॉल पाहिला होता आणि हे फार छान होतं. सर्व थंडीही वाजत होती, बट स्नो पण मला बघायचा होता, स्नोमध्ये खेळायचं होतं. सो थंडी जरी वाजत होती तरी पण मी थांबली होती आणि मला जितकं जसं जमलं शूट करायला तसं मी सगळं शूट केलं आहे आणि हे खरंच फार छान होतं. सगळं बघण्यासारखं होतं हा सीन एकदम. आणि त्यानंतर आमचा नेबरही आमच्याबरोबर आला होता आणि मग नंतर आम्ही सगळेजण थोडा वेळ स्नोमध्ये खेळत होतो, जे जास्त नाही कॅप्चर करू शकलो. आणि इथे हा अमय स्नोबॉल करून मला मारत होता. बट खरंच छान होतं हे सगळं. लागला. तू माझा इकडे व्हिडिओ काढ. माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा की तुमचा फर्स्ट स्नो एक्सपिरियन्स कसा होता. इज इट सिमिलर टू माइन और इट वॉज मच डिफरंट. मला नक्की जाणून घ्यायला आवडेल. Oh my god, it's so beautiful here. हा माझा स्नोमॅन. स्नोमॅन बनवून ठेवते ना मी पटकन. स्नोमॅन बनवते मी पटकन. इथे इतका स्नो पडत होता आणि त्यामध्येही मला बनवायचा होता स्नोमॅन आणि तो फायनली मी बनवला कसा ना कसा करून. चल लवकर चल. You make my video, baby. त्याच्याकडे तर याच्यापेक्षा जास्त स्लो पडतो दरवेळेला. पाहिला का Show him ना हमारी इधर दिख रही है. स्टेटस टाकलंय मी. तू कांडी कुठं आणलं स्नोमॅनला? उपस्थित जेव्हाही हा स्नोमॅन कम्प्लीट होईल ते तुम्हाला दिसेलच, पण वाली. तेव्हा मला नक्की कमेंट करून सांगा की कसा वाटला हा माझा क्विक स्नोमॅन. आणि खूप जुगाड करून हा स्नोमॅन बनवला होता. इथे इतकी थंडी वाजत होती, माझे पण हात अक्षरशः फ्रीज झाले होते, तरी पण मला हा स्नोमॅन कंप्लीट करायचाच होता. सो मी फायनली याला कसा तरी कंप्लीट केला आणि हा आहे माझा फायनल स्नोमॅन. कसा वाटला आहे मला ते नक्की सांगा. आणि जर इकडे परत स्नो पडला ना तर मी नेक्स्ट टाईम खूप मोठा स्नोमॅन बनवणार आहे आणि मी नक्की त्याचा खूप छान मोठा व्लॉग बनवेल. सगळं झटका लागणार होता. जॅकेट बिकेट सगळं. तुझी हालत बघ काय झाली. फोटो घे ना माझा एक. माझा स्नो फेकला होता ना. तुम्ही पाहू शकतात किती स्नो जमलाय. खूप स्नो पडलाय रे. खूप छान वाटतंय. ॲटलिस्ट मी तरी फर्स्ट टाइम स्नो बघते. लाईक आय हॅव सीन. बापरे, माझा तो एल्फ पण स्नोमध्ये भिजला. बट असा लाईव्ह स्नो मी फर्स्ट टाइम बघते अँड दिस एक्सपिरियन्स इज सो गुड.
कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग मला नक्की सांगा. हे फार छोटासा शॉर्ट टाकील किंवा एक छोटासा ब्लॉग टाकील, मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलंय.